पूरा नाटे मामा लिखता मामा इतना माँ की वीर कोड़की और भी कोई तो नन भी कोई तो ना हाँ बती और बगड़ो कोई तो रिंते दूसरू वेहवलीरू और महाराष्ट्र कोई तो रिंते नाकुन बगड़ो कोई तो रिंते तेलंगाना कोई तो रिंते ते नमटू और महाराष्ट्र इंजरे नन तेलंगाना इंजरे मनवाकने मोट उंदी गोष्ठी तक वायना उंदी गोष्ठी तक वायना इनके ना ನೀವು ಬತ್ತಪಾಡಿ ಪುಸ್ತಿ ತನ್ಬತಿ नमट बोरांदटू कोयतूर कोयतूर इंजर वेहन साठी माक आधार बताल इथे के मावर धर्मगुरु पांडिकुपल लिंगल माकू उंदी सरी तोस्तो ಅದು ಬತ್ತ ಸರಿ ತೋಸ್ತಾರೆ ಇನ್ಕೆ ಮಾವರು साठी ಮಾಪೋರು आर्य संस्कृति तुर्वासी ऊरू माकून खराब कीते अदन साठी मला ಇದು ಮೊದಲತೆ ಮಾ ಪಾಂಡಿಕುಪ್ಪಲ್ ಲಿಂಗಲ್ ಬತ್ತಲ್ ಕೀತರ್ ಇತ್ತಕೆ ಮಾವ ಭಾಷಾತುನ್ ತತ್ತರ್ ಬದು ಡಮರ ತೋಲ್ ಡಾಕಿತಲ್ मोर इनके जे बिरदुगोंड बनते वो डाकी पाते के इनके डोल चढ़ी ने चढ़ंग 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 इंजे चढ़ी किनते ते अद्दु शब्दते मावा गोष्ठीतून तयार कीतो बोर पांडिकुप्पल लिंग तान वाने के बतल की तेरे भाषा विभजन कीसरे भाषातून द्राविड भाषा दोस्ते द्राविड भाषा समझो भाषा नने मराठी आई हिंदी आई इंग्लिश आई तेलुगु आई उन्हें बतल तमिल आई भव्यन चूड़ अवल भाषा बदू मावा गोंडी इतने मोदल मोड बोमित मालक मोमोट अंदाट बोमित डगुग मोमोट मा अंदाट ते मावातून नेट कचरा अर्थतात तेणांसाठी पण निवडीकीयांसाठी इचोरवेले की मेधावुलकू समदीर काम तुमसे मनते नेट बतल इतने के इनके ने वेस्तो बतल इतने के वो मिनिस्टर बंदानोर चलते और कलेक्टर बंदानोर वो रिटायरमेंट आत्मजमल समाज नगवानोर ते समाज नवाते नेट अदेंते डगुरिदु समाजानु ते समाजुन दकु संसाठी मादात्नूरू नेडू इगे इदुंदी मा भाषा बोली नेट बतल इतने और हिंदी ते वळकुतोर बाती महाराष्ट्र तो पे हिंदी वायो मेड मराठी वर्क के मायके तेलुगी वायो ते हिनु तेन यन साठी के दो मोटो सियों साल कनालो ಇದು ಗೋಂಡಿ ಭಾಷಾತून तयार केसुकुन्नेडू 3000 गोष्टीनून तयार केसम ಇದು सेल्तगा म्हणता इन पातके मीकू इंग्लिश ने मनता तेलुगु ते मनता हिंदी ते मनता कोया ते मनता ते इनके उंडे मामोड़ बतालू 10,000 की है ना 10,000 की वड़के इनके अंबेजरी नाटे 900 की तेर आणि इजे मिमेट इनके सालेबु इदु सोनापुर हत्रपो बचों की इंतिटो अडियूर कांडिरू कंप्यूटर पायवातुरू सेल पायवातुरू पायना आने वेहवातुरू मा वेडिल्कू मा गोंडी भाषते वेहना इंजरे कीसिकुंडेंडू इदु बीजापुर छत्तीसगढ़ तरफ 4 जागा इदु मानकीकरण साठी जागा दोस्तेरू फाइनल रायपुर तक यूनिवर्सिटी तक दोस्तेरू अगगिरे मा डॉक्टर साहब मेमेड समझिरू यूनिवर्सिटी तक 10,000 तेर वासिकुनु ಇದು ಮಾನಕೀಕರಣ ಕೇಳೈತೆ ಕಚರತून ತೆನಾसाठी तयार केसुकुन तोकोडना वेळसिलेदनसाठी नाकु वेहवली 4 दियांगा के 15 दियांगे वेहन तन मा संस्कृति संप्रदाय मा रीति विचार साठी पति तान नेरसन नेंडिगे और वातोर वट्यागे नारायण मोहची सोतोर इनवाकने इगेटा बतलते रे पेहकु आयाना तेन रिमेट नेरुस की टिंजरे सोनेपुर तुर्कुनन्ना वेले नावा सेवा जोहर कीसरे नावा रेन गोष्ठी मास्टर मनता आणि मावुरू इदु नकायदगा सियु मनता डमकायदा सियु ते इदु नि चोकोडना इदु वाइट ने रेंडु ते मीरे मातके निके चपेटा अंत तपेना दन मेकुन वेस्टर मनतना पांडिकुप्पल लिंगल माक मारोदु दोस्तोर अदन मल्ल बस केतरे वातके मेक वेस्टा माने व्यवहार तर जास्त तुंगवाडा इनके मातुळी नाका चोरवेले वायोबती
लाइफ लॉंग नमटी तुमसाठी मोठू वेरी वाकणे माक सोबत सरी म्हणता मावातून नमट माव वडकी नमट येते कोया वडते कोयतोर गोंड इनवल्ली मावा मावा म्हणता नवे नमटू सुटिकी वाकणे नंगा मावरू जादव वेहने के दूसरो वेहतो रन मोट दब माते के आने वेहने में अंतर साठी हान वे वकने नमट गिरे तान नेरुसे को निधि सोबत काम बारी ते नोट नगा ಇದು ಮಾವ ಗೋಂಡಿ ಭಾಷಾತून तरांसाठी सरकार तयार केला तर तान सरकारचा तयार केल्यानंतर नमटू ಇದು ಗೋಂಡಿतून मीड करियाने सोलापूर तक माकुंदी हजार तेर गोष्टीगू मेटू लीक किटिंजरे वेक किटिंजरे नाव रेंड गोष्टी मास्टर मंथन जयशेर उदे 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 ते सारू पेन उदे ते इनके माक बतल ओळखी मोड कोयतूर इनवड बतल ओळखी ते नेन सोनापूर नाटे ಗೋಂಡಿ ಭಾಷಾತ ಮಾನಕೀಕರಣ ಅಂತಂಜರೆ ಸಾರೆ ಭಾರತ ಗಟಾವ ಆತ ಇತಗೆ ಇದು ಹಿಸ್ಟಾರಿಕಲ್ ಪ್ಲೇಸ್ ಆತ ನೇನು ಇದು ನೀ ಚರಿತ್ರ ತಗವ ಅಂತ तेनु मुने वयांसाठी నేను मुने वयांसाठी ನನ್ನ नारेल वोचियो सेल्ते उद्बत्ती निरुसियो सेल्ते बतलो कीसी नेंडू ಗೋಂಡಿ ಭಾಷಾತುनु मानकीकरण किया मानकी जरीतन मानकी ನನ್ನ ನಾವರು ಮಾಮನ್ ವೆಹ್ತರು ಬತಳಿತೋರ್ ಹಕ್ಕೆ ಹಾ ನಿಂತರಿ ಕೈ ನಿಂತರಗ ಬತಲ್ತೆಂತರಿಗೆ जे वेहतोರು ते तानग मा भाषा तक समजो कचरा मीरे मासे म्हणतात कचऱ्यातून तीर्चिकुनु चोकोटना गोष्टी उंदीतून तरवाडसाठी नेंडू वेरिनके मोहन जाधव वेरू मा कोयतोर आयो ते ಇದು गोष्टीतून बतसाठी कीवर्ड अर्थ ಎಂಜುಕುನ್ ಇತ್ತಗೆ ಛತ್ತೀಸ್ಗಢ ತಗ ಮಾವೂರ್ कोयतूರು रोजी हजारों मायनली खतम साईवाडग वातेर बततग वातेरू साईवाडग इथे साईवाल बोल के खुशी मनता बता मनताई सिले मग बताई चुक होगलाते कि डॉक्टर पाजले सिले सत्तोटे देवरी पाजले बतल पाजलेते अग्गा रेणुते काकुन सायवाली मा कोयतूर आते के उनको दूसरो गोष्टी बताई वाले मा कोया गोष्टी ये वांता ते कोया वातूर ऊर पाहतिलेगा ऊर सायवाड का कारण बतलते गोष्टी वायो संजीते के वीर आदिवासी स्वर इनवल उंदी सेल्तगा इन वड़कते के ಅದು ಬೋನ್ಗ ಸದನ ನಾಕಿ ಎಣಕಿ ಪೀತಂಜರ್ ಓರ್ ಸೆಲ್ತಗ ಕೋಯನ್ನೆ ವಡತಕ್ಕೆ ಅದು ಸೆಲ್ತಾ ಸೊಂಜಿ ಡಾಕ್ಟರ್ ತಾಸೊನ್ ವಲ್ಲ ಹಿನು ಒಂದು ಆದಿವಾಸಿ ಸ್ವರತಗ ఉంది నెట్టిర్సుకును ఊరుకును దక్కుస్వాడి కాముకు తుంసికును కనుక బతల్ మళ్ళా వీరు సంచి కాని వల్లి హీకే మంచి రసలై బతి సంగడవాದಿ ఊరు వాసికును ఊరు కీవర్ ఇతగా ఏరియా తగ తెలుగు ఇవాంత गोंडी इवांत दुसरो वायो ते आता तो नगा दिल्ली तक ಇದು ಮಾನಕೀಕರಣ कीवर्डग कीवर्ड रोपो मोटे कीसिकुनो 3000 गोष्टी मु सेल्तगा निस्तो ते माखिन के नगा वळकने के जादव बतलितोर राजलीरा रोज को सोडी तंग इत्तर ते माव तुम ममड मडवकने बतल के नैते के माव ओडकी वाया नैते के मा ओडकी वायनते पांडुकुप्पल निगल बतलितोर उंदी सग इर्तोर पजा उंदी गावगड इर्तोर उंदी वर्वागड इर्तोर उंदी राजगड इर्तोर उंदी इवु सियुम इर्तते इवु सियुम बट सडकली बत्ते बवे काम आया इवु मीरे माते काम ಅಂತ ಜರೆ ಕೀಸಿकुन्नेडु ಇದು मा गोंडी भाषातून मुने वयांसाठी सरकार तक तयार म्हणता अनगा सार्थक पुस्तक म्हणता 8 भाषांनून गोंडी भाषातून कांडी साधक साळकरू संसाठी कीते ते नेन माव ಇದು गोंडी भाषा बतलांದು मोड गोंड बतलांद इनवडुनु नेन सोनापूर बगमंत बत्तालु कतग राजू रबच्ची लता म्हणता चंद्रपूर मध्य प्रदेश ना म्हणता महाराष्ट्र प्रदेश ना म्हणता भारत देश ने बघा म्हणता
इतके हक्केडतून मरून तटू भारत देश बेके मंतयो मरून तटू इतके ಇದು ಭೂಮಿ రెండు భాగాలకు उत्तर भूभाग लुरेशिया आणि दक्षिण भूभाग गोंडवाना ते तू मला भारत देश बघा म्हणता गोंडवाना तका गोंडवाना बोनानु मावा गोंडवाना बोना जे उत्तर ಊರಾಂದು गोंडवाना राजु मावा ते गोंडवाना ಮತ್ತು ಊರು ನೋಡ್ ಗೋಂಡ ಅಂದ गोंडवाना तो उन्होंने परल बतल कुइवा दीप नगा ಮತ್ತು ಊರು कोया कोयतूर गोंड इतके मावा गोंडी भाषा भारत सरकारतून ताकूसिकुनु नेडू करीतूर ऊर मोहनजोदारो हरप्प इष्टितून वड़कते समझो करेबांत नंगा डॉक्टर साहब ईओ साहबु ಅದು ಗೋಂಡಿ ಲಿಪಿತೂನ್ ಸುಡ್ದಿರ್ ಅದು मोहनजोदारो हरप्प लिपि अंद मोतीरामन कंगाली वर्तोर असके पांडी कुप्पल निघाला अंदर इसके असके विद्वान समझिरू दब्बातेर मावूर गोंड लोकूर्गे बते कमी मच्छिलूरू कागुत्ता लिखिते तुळसी वारसिने रितेर आणि बंडनग लिखितेर बंडनग नेडु सिंधु नागरिकता गुजरात नग बंडनग लिखिते नेडु मी दातूर विद्वान संजुकुन तान करिसिकुन चित्रलिपितून करीत कीसेर मंगतेर ते माव बोम्मा नगने करी किसकुन तान बाहरी तत्तेर ते मावतून नंबर करियणे लिखुन के नेड कोयतोर मिंजवार वेहवाड साठी माव बोम्मिता हिस्टोरिकल बनता द स्टोरी ऑफ गोंडवाना वड़कट त इदिन मोहनजोदारो हरप्पा हिस्ट्री वड़कट इतके इतु डगु कुण ठाव बनता ते नेड माव माइग्रेट आता माव बूडे मातातून नमटू करुमुमन साठी नमटू नेडू मावा हिती विचार इन समजतून नमटू नेरुस्वर साठी कोया पुण्य म्हणते कोया पुण्य म्हणता नेड बदल म्हणता माकू नेड 5th शेड्यूल साठी नमट केने ते 5th शेड्यूल तून ఒకవేళకి ఇతకే హిందువులకు 5th शेड्यूल ता संविधान ता हिंदुవులకు 5th शेड्यूल ता बते आरक्षण येत परूर मुस्लिम्स येत परूर बौद्धिस्ट येत परूर जैन येत परूर बोर येत परंतटू मोड येत परंतट अदेसाठी मावूर माव ओरिजिनल तिथून खराब साठी खराब